आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजच संपर्क करा। विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। 2023 वर्ष संपायला अवघे 4 दिवस शिल्लक राहिलेले असताना गोव्यामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक यायला सुरुवात झाली। गोव्याची आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याची बॉर्डर असलेल्या पत्रादेवी येथील चेकपोस्टवर कडक बंदोबस्त ठेवण्यात आलाय। गोव्यातून मोठ्या प्रमाणात गोवा बनावटीची दारू सिंधुदुर्गसह अन्य राज्यात 31 डिसेंबरच्या निमित्तानं चोरट्या पद्धतीनं पुरवठा होण्याची दाट शक्यता व्यक्त करून हा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय। यासाठी वाहनांची कसून तपासणी केली जाते। गोवा आणि सिंधुदुर्गची चेकपोस्ट असलेल्या पत्रादेवी चेकपोस्टवर कडक बंदोबस्त ठेवण्यात आलाय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।